चांगला फिटिंग करा. बस काय नाही तुलाच काढायचं आहे म्हणजे जर नाही बसलं परत एक्सपिरियन्स आहे. लाइटिंग लावतो आपण. लाइटिंग चरण यायच्या आधी नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी सुयोगी चॅनल. तर आपला आजचा ब्लॉग आहे लायटिंग आणि कंदील लावायचं, ते दिवाळीचं डेकोरेशन. तर बघा तुम्ही हा ब्लॉग कसा वाटतं ते सांगा मला कमेंटमध्ये, आणि ब्लॉग आज शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग चालू करूया. अरे येतोय चड्डी येणार ना. हे कंदीलसाठी बांधून देते. बरं वाय करून हां कंदीलसाठी दोरी बांधून घ्यायची. या साईडला बांधू. हळू उतर हा. लाट बांधा. हे वडावळ ह्यांचा चालू आहे, क्रिकेट खेळते. चौदा ना, पण 15 नंतर किंवा 15 हा मग ठीक आहे. 14ला भाव ना, 15 ठीक आहे. ठीक आहे त्यांना 15 सांग. हे प्रतीक बघ पाटी आहे. प्रतीक पहिला बोलायचं ना मला यार. कंदील आम्ही कंदीला आणला नसता, सर्वच आणलेलं आहे पप्पाने. कितीला आणलं काय माहिती. मी एवढं कंदील मागा स्वस्त कसं देतो? 250चं आहे. काय घेणार नाही कोण. आणि 280 रुपये आणतात. तुम्ही घ्या 200. रिंग आहे त्याची. रिंग कुठे आहे? त्या रिंग मध्ये काय कुठली रिंग? ती काय रिंग व्यवस्थित. थोडं मेकॅनिक पण बनायला लागतं. मेकॅनिक बनायचं थोडं. एक लावायची. एकच लावतो. चांगला फिटिंग करा. बस काय नाही तुलाच काढायचं आहे म्हणजे जर नाही बसलं परत एक्सपिरियन्स आहे. मेन तर वायर आतमध्ये पूर्ण प्रॉपर. लाईटीला सगळं हे काढावं लागत. लाईटी सु वाटते मामा. हा येऊ हे हळू. इतना अंधार क्यों है भाई? घाबरू नका, काय नाही होणार, मी आहे. घाबरू नका. बटन बंद आहे ना.
बटन चालू करू. तूच पकड. मी पकडलंय रे. याला फोटो काढ मला. बघ त्याच्याकडे, तिथं बघ कंदीलकडे. थांब. हा मस्त आलाय. बुकिंग करून ठेवायला लागला. पहिले काढ. काढतो तेव्हा कपड्यावर ठेवा. खिशात मारला. पहिले ग्लव्ह धुवून दिला नाही तुम्ही. फिरून घे. घेऊन घ्या. घेऊन घे. माझ्या अँकल आला. त्याला बांधून द्या ना जरा. डायरेक्ट वरती बांधतो. येते का नीट येतं पण. येस येस बरोबर येतोय. लायटिंग नाही लावली पाहिजे. उद्या दिवाळी चालू झालं तर लक्ष्य ना उद्या. कोणी यांना काल बोललो उद्याच लावायला लागला. रांगोळी आणून क्रॉस वाटेल बघ. त्यांचा क्रॉस वाटेल बघा. फोटो काढतात ना. अरे इकडे येतो पहिला. हां काय काय घेऊन ये. काय बोला. मामीकडून घेतला परवाच आणला. घे ना. गौर से देखिए इसको. गौर से देखिए इसको. या बघा लावा. ब्लब द्या ब्लब. कधी कागद निघाल निघाले कुठला. हा बघून नाही आणलं. आता त्यांच्याकडे आहे का. ब्लब भरपूर आहे. वरती माळा. लायटिंग लावतो आपण. लायटिंग चरण यायच्या आधी दोरी बांधून घेतले. सगळं झालं ऑफलाईन. अशी लावायची पट्टी म्हणजे कशी पाहिजे जर्मनी कुठली कुठली पाहिजे बघा. सिंपल फक्त स्लो असते बघा. स्लो. हां हां चालू करून बघू आपण. बोल बोल. चालू करून बघूया. हा
कंदील बंद कर. हा आता कसा मस्त आलाय. तर फायनली आपलं झालेलं आहे डेकोरेशन वगैरे. कसं झालं ते सांगा, तुम्हाला आवडलं का? छोट्याशा जागेत आपण केलेलं आहे, जसं करता येईल तसं. तर सांगा मला कमेंटमध्ये कसा वाटला तो हा ब्लॉग. आणि व्हिडिओला लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये.